लहानपणातून काम चालू आहे, खूप इच्छा अपेक्षा आणि स्वप्न घेऊनच या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. एका छोट्याशा खेड्यातनं ही जर्नी सुरू झाली. लोहनेर नावाचं एक छोटं गाव जे खानदेशातलं गाव आहे. मला चेहऱ्याकडे पाहिजे लोक असले अजिबात वाटत नाही की मी आयरानी बोलत आहे. बेसिकली ही मातृभाषा असलेली एक मुलगी जेव्हा मुंबई सारख्या समुद्रामध्ये म्हणजे एका शहरामध्ये एंट्री करते आणि त्यानंतर तिचं करिअर जेव्हा सुरू होतं, तर स्ट्रगलर किंवा स्ट्रगल हा टाइम जरी असला तरी एक कलाकार म्हणून जेव्हा तुम्हाला खूप स्वतःवर विश्वास असतो की आपण कुठेतरी ह्या कलाक्षेत्रामध्ये आपलं नाव करू शकतो, काहीतरी वेगळं आपल्यामध्ये आहे. सो ते वेगळं काय, गाणं गाता येतं का? तर हो, मी थोडंफार गाणं गाऊ शकते. मला डान्स येतो का? हो, मी रंगोली छायागीत बघून स्वतःच डान्स शिकले. मी असं प्रॉपर प्रोफेशनली कुठे शिकले नाही आहे, पण येतो मला. जर मला कोणी सांगितलं की तुला हे करायचं आहे किंवा हा डान्स करायचा आहे तर जमतो मला. बरं, ॲक्टिंग येते का? तर नाटकात शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये किंवा कुठल्या स्पर्धेंमध्ये छोट्या छोट्याच्या भाग घेत असताना प्रत्येक वेळी अवॉर्ड मिळाला आहे किंवा लोकांनी ॲप्रिशिएशन कॉल दिला आहे. सो त्यातनं ते इतकं बूस्ट होत गेलं की जाणवलं की आपल्याला या क्षेत्रात डेफिनेटली काहीतरी करायचं आहे. म्हणूनच कदाचित या सगळ्या कलागुणांना आपण वाव देतो. सो मुंबईत जेव्हा पदार्पण झालं, सो बेसिकली लग्नाची वरात लंडनच्या घरात म्हणा किंवा डमडम डिगा डिगा म्हणा, या प्रकारचे चांगले सिनेमे माझ्या पदरात पडला म्हणून मला खरोखर खूप चांगलं वाटतं. म्हणजे भाग्यवान समजते मी स्वतःला. पण त्यापेक्षा जास्ती मला आनंद वाटतो की जेव्हा माझं लग्न झालं, मला मुलगा झाला आणि त्यानंतरची जी माझी इनिंग आहे, सेकंड इनिंग, जी स्पेशली आमच्या इंडस्ट्रीमध्ये जरा सेकंड इनिंग म्हटलं की कॉल असतो की काय, पण माझ्यासाठी म्हणाल तर खूप लकी ठरली. मी माझ्या सेकंड इनिंगमध्ये पंजाबी, तेलुगू, सिंधी, मराठी, भोजपुरी अशा सहा चित्रपटांच्या वेगवेगळ्या भाषांमध्ये कामं केली. त्यानंतर खूप चांगल्या मुरब्बी कलाकारांबरोबर, ज्यांना नॅशनल अवॉर्ड्स वगैरे मिळाले, अशा कलाकारांच्या सोबत कामं करून PIFF म्हणा किंवा NIFF मध्ये मला माझ्या चित्रपटांना रेकमेंडेशन मिळालं, अवॉर्ड मिळाला. सो तो एक खूप महत्त्वाचा भाग मला वाटतो की आपण ह्या इनिंगमध्ये कुठेतरी आपल्याला आता स्टँड करायला सुरुवात करतोय, तर ही सुरुवात मला खूप गोड वाटते. आणि खूप जास्ती बडबड करण्यापेक्षा मला असं वाटतं की माझं काम आता पुढे बोलेल आणि त्या कामातनं तुम्हाला ॲप्रिशिएशन मिळेल. कारण म्हणजे मला वाटतं की मला ॲप्रिशिएशन मिळेल, कारण येत्या पुढच्या वर्षामध्ये अशी खूप सारे कामं मी करून ठेवलेली आहेत जी या वर्षात मी केली आहेत. आणि येत्या पुढच्या वर्षामध्ये एक राम कहाणी जो शेतकरी आत्महत्यावरती माझा एक चांगला सिनेमा येणार आहे. संजय खापरेसोबत मी ते काम केलं आहे, खूप चांगला सिनेमा आहे. त्यानंतर तो येतो आहे मकरंद देशपांडेंसोबत आहे, राम कहाणी आहे. त्यानंतर आणखीनही 2-3 सिनेमे आहेत जे लाईनअप आहेत आणि खूप चांगल्या स्केलवरती तुमच्या समोर पुढच्या वर्षात येणार आहे. सो अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण ते सिनेमे बघाल आणि सर्वांना आवडतील.